नमस्कार, फूडीज कॉर्नर मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे रव्याचे आप्पे कसे बनवायचे। तर आपण पाहूया ही रेसिपी कशी बनवायची ते। रव्याचे आप्पे बनवण्यासाठी आपण इथे 1 कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप आंबट दही घेतलेला आहे। तर रव्याचे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला आंबट दह्याचाच वापर करायचा आहे। तर आता आपण इथे बाउल घेतलेला आहे काचेचा, त्या बाउलमध्ये आपण रवा घालून घेऊया। तुम्ही कोणत्याही रव्याचा वापर करू शकता, रवा जाड असला तरी चालेल, बारीक असला तरी चालेल, पण दही मात्र आपल्याला इथे आंबट घ्यायचं आहे। आपला रवा घालून झालेला आहे, आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप दही घालून घेणार आहोत। आता आपलं रवा आणि दही घालून झालेलं आहे, आता आपण व्यवस्थित त्याला असं फेटून घेऊया। आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया। ज्या कपामध्ये आपण दही घातलं होतं तोच कप आपण स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने। तर आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया याच्यामध्ये। पाणी घालूनही त्याला आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे। आता आपण अजून थोडंसं पाणी घालूया त्याच्यामध्ये। आपलं पाणी घालून झालेलं आहे, आता आपण व्यवस्थित फेटूया। आता आपलं मिश्रण व्यवस्थित फेटून झालेलं आहे, दही आणि रवा। तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवूया, म्हणजे रवा छान फुलून येईल आणि आपले आप्पे छान होतील। तर आता मी त्याच्यावर झाकण ठेवते। 4 ते 5 तास आता आपण भिजून देऊया त्याला। आता आपले 4 ते 5 तास झालेले आहेत, आता आपण झाकण काढून पाहूया। तर आपलं रवा आणि दही छान असं भिजलेलं आहे। तर आता आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया। तर आता आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी छोटासा कांदा कापून घेतलेला आहे, 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, ही मिरची तिखट आहे। थोडीशी कोथिंबीर घेतली आहे कापून, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण एक छोटासा। आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या मिरच्या मी टाकून घेते त्याच्यामध्ये, आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे बारीक असे तुकडे करून मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया। एकदम बारीक पण नाही करायचं, हे असं जाडसरच ठेवायचं जरा। तर आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते। आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, जाडसरच ठेवलेलं आहे, एकदम बारीक नाही केलेलं। तर आता आपण मिश्रणात घालून घेऊ। तर आता आपण झाकण काढूया आणि आपण जे हिरवी मिरची मिक्सरला जाडसर वाटून घेतली, ही मिरची आपण याच्यामध्ये मिरचीची पेस्ट आणि आल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे। आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया। पाव चमचा मीठ टाकलेलं आहे मी। आता आपण थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेऊया त्याच्यामध्ये, पाव चमचा। आता पाव चमचा आपला खाण्याचा सोडा घालून झालेला आहे। आपण थोडासा कांदा आणि कोथिंबीर कापलेली होती, ती कांदा आणि कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। कांद्यामुळे काय होतं, टेस्ट छान येते आप्प्यांना। आपला कांदा घालून झालेला आहे याच्यामध्ये। आता आपण कोथिंबीर घालून घेऊया। आता आपली कोथिंबीरही घालून झालेली आहे। आता आपण मिश्रण व्यवस्थित परत फेटून घेऊया। तर आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया याच्यामध्ये। आता आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे। आता आपण गॅसवर आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम ही मी मीडियमच केलेली आहे, हाय फ्लेम केलेली नाही आहे। मीडियम फ्लेमवरच आपल्याला आप्पे करायचे आहेत। तर आता आपण आप्पे पात्र तेलाने ग्रीस करून घेऊया। व्यवस्थित असं आपण आप्पे पात्रामध्ये तेल लावून घेतलेलं आहे। आता आपलं आप्पे पात्र व्यवस्थित ग्रीस झालेलं आहे तेलाने। तर आता आपण त्याच्यामध्ये हे जे मिश्रण बनवलेलं आहे
ते मिश्रण घालून घेऊया. बरोबर 1-1 चमचा मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून घेत आहोत. आता आपले सर्व मिश्रण आप्पे पात्रामध्ये घालून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. अरे वा, मस्त आपले आप्पे झालेले दिसत आहेत. आपण आता काढून घेऊया आपले आप्पे. सगळे असे या प्रकारे आपण व्यवस्थित काढून घेऊया. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपले आप्पे. छान असे गोल्डन ब्राऊन कलर खालच्या बाजूने आलेला आहे आपल्या आप्प्यांना. छान असे आपले आप्पे झालेले आहेत. तर आपले आप्पे काढून झालेले आहेत. आता आपले आप्पे तयार होत आहेत तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आपण घालून घेणार आहोत. आपली थोडीशी कोथिंबीरही घालून झालेली आहे. आता आपली कोथिंबीर घालून झालेली आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. त्याच्यात आपल्या चवीप्रमाणे मीठही घालून झालेलं आहे. आता आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ती चटणी काढून झालेली आहे भांड्यामध्ये. आता आपण चटणीसाठी फोडणी तयार करून घेऊया. तर आपण आता 2 चमचे तेल घालून घेऊया. याच्यामध्ये छोटे पोहे खायचे चमचे असतात, तो चमचा घेतलेला आहे मी इथे. आता आपलं तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये पाव चमचा जिरा आणि पाव चमचा मोहरी घालून घेणार आहोत. आता आपलं तेलही छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेणार आहोत. आपली मोहरी घालून झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत पाव चमचा. आता आपलं जिरंही घालून झालेलं आहे. आता आपलं जिरा मोहरं छान असं तडतडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. आता आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ही फोडणी आपण त्या चटणीमध्ये टाकून घेऊया. तयार चटणीमध्ये आता आपली फोडणी घालून झालेली आहे. अशा रीतीने आपले रव्याचे आप्पे ही रेसिपी झालेली आहे. मला माझी ही रेसिपी आवडते. आता आपण ह्याच पद्धतीने दुसरे आप्पे टाकून घेऊया. 1-1 चमचाच मिश्रण घालायचं. मिश्रण जास्त घालायचं नाही, कारण ते फुलून वर येतात आप्पे. आता आपलं सर्व मिश्रण घालून झालेलं आहे आप्पे पात्रात दुसऱ्यांदा. तर आता आपण झाकण ठेवून घेऊया त्याच्यावर. आता आपण झाकण काढून पाहूया. आता आपलं झाकण काढून झालेलं आहे. आता आपले आप्पे व्यवस्थित असे उलटत आहेत. तर आता आपण काढून घेऊया ते आप्पे. अशा रीतीने आपली रव्याची आप्पे ही रेसिपी तयार झालेली आहे. हे आप्पे खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.